तर नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही निघालो कणकवलीत एक वस्तू आणसाठी. तर तुमका ती पुढे वस्तूचं नाव बिव सगळा खायता कशी दिसता ती सगळ्यात पुढे दिसतच. तर आम्ही आता दोघांजण निघालो आणि बंटी येऊच होतो. तर बंटी येऊसाठी आम्ही त्याच्या घराच्या थेवरती थांबलेलो. तर तेवढ्यात भेटलो मिलिंद दादा. तर मिलिंद दादाबद्दल 2 मिनिट 2 शब्द काय काय बोललो त्याच्याबद्दल. आणि तेवढ्यात दिलो थैसून बंटी. मग बंटी रिक्षेत बसलो आणि आमच्यासोबत होतो समीर दादा. मग थैसून आम्ही निघालो कणकवलीत जाऊ. तर आम्ही समीर दादा, बंटी, सुनील काका आणि मी चौघा पण निघालो कणकवली एक वस्तू आणण्यासाठी. काय वस्तू आहे ती तुमका व्हिडिओ शेवटपर्यंत बघित राहा तुमका. तर तुमका समजताला. तर रिक्षेत आमचं काय ना काय भंकसगिरी चालूच होती. तर आता आम्ही बेळण्याच्या पुढे इल्लो. कणकवलीत पोचाक अजून तरी बरंच वेळ होतो. तर आम्ही हकडे कणकवलीच्या मार्केटमध्ये पोचलो आता. तर आम्ही एका मॅपवर टाकलेलो एकाचं दुकानचा ॲड्रेस शिलाई मशीनचा. दुकानचा ॲड्रेस टाकलो. चुकीचा इलो आम्ही चुकीच्या दुकानात सांगते म्हणते. पुन्हा आमच्या साईंचं पचको झालो. त्यातून आम्ही निघालो पुन्हा रिटर्न. नवीन सिम कार्ड काढले नी आणि ते फोन करतात बघ सिम कार्ड चालू करूसाठी. नाव सांगतात आपलं नाव बरोबर सांगले नी. जिल्हा मालवण तालुका सिंधुदुर्ग. मग आमका त्याच्या लोकांनी सांगल्यानी की म्हापसेकर म्हणून एक दुकान आहे. म्हापसेकरांच्या दुकानाकडे तुमका भेटताला. म्हणजे मार्केटमध्ये शोधत निघालो म्हापसेकर म्हणून. तर एका ठिकाणी मी थांबलो आणि दुकानदारांना विचारलो म्हापसेकर खय म्हणून. म्हापसेकरांचं दुकान तर त्या दुकानदाराने आमका सांगल्यानी की पाठी गेला दुकान तुम्ही लय पुढे येलास. मग पुन्हा इथून युटर्न मारून टपकन पाठी इलो. कॅमेरा लावून घे. आम्ही खूप इल्लो पुढे. मग त्या दुकानदारानं सांगल्यान पाठी दुकानदारवाला म्हणून आता पुन्हा पाठी इलो युटर्न मारून. तर आमका ह्या दुकानाकडे समोर दिसला नॉवेल म्हणून नाव होतं. कणकवली त्या शिलाई मशीनचा दुकान आहे. तकडे सगळ्या प्रकारचे शिलाई बिला अस्तर बिस्तर काय बायकांका होई असते सगळे ते साहित्याकडे भेटतात. तर मी इथं मशीन घेऊन गेलो आतमध्ये. तर आम्ही जोडू शकतो. हो कधी होई बिल्डिंगची नॉवेल दुसरे कागद म्हणतात. कोणतरी मनात मशीन आहे त्याबद्दल काय नाही नुसता ठेवले मागाची. मशीन काढ या मशीन मध्ये. हो चला चला 1850 ही 1850 एवढी आहे. त्यापेक्षा लहान 1450. ब्रश असतो ते ब्रश गेले काय बंद होता बरोबर. सगळे एका इकडे सगळे रिपेअरिंग. हां बसा रे. ही शिलाई हाफ सेट हां ह्या सेट आता 40 वर्ष कार्ड दिलं झाड तुला एकदम कायमचं बोक नको. किती 1200 रुपये. हे ॲडजस्ट करून द्यावे पण मजबूत नको. ह्या करूक नको भंग नाही येतं. ह्या हलव नाही मिळालं पॅकिंग टाकलेलं आहे. होय ना. आणि 950 मध्ये असं येतं. कसं काय रे तू सांगते काय सांगशील का पैसे नसते. पैसे म्हणतो. हो द्या हे कायमचं बघू नको. आणि मळखाव कलर आहे. तर त्यांनी मशीन आमका उघडून बिघडून दाखवल्यानी वाईसचा बारीक बेसिक सेटिंग दाखवल्यानी की कसा काय वापरूचा वगैरे हाता. नॉर्मल बेसिक सेटिंग दाखवल्यानी आणि बाकी काय सगळं माहितीच होतं सानिका. मीडियम 3 वर ठेवायचं बेडिंगसाठी. हे स्क्रू घट करायचं. मशीन त्यांनी वाईट चालवणं दाखवल्यानी ही अशी फॉल बेडिंग मारतो. आम्ही पहिल्यांदाच बघितली. ही त्यांना माहीत थोडीशी मारून दाखवल्यान आणि मशीन आम्ही डन केलं. तर पैसे काढलो. पैसे मोजून त्यांना दुकानदारांका दिलो पैसे आणि मशीन घेतलं ताब्यात. आणि आता आम्ही निघत होतो. तेवढ्यात मग त्यांनी काय ना काय बारीक सारीक एक्स्ट्रा वस्तू दिल्यानी आमका मशीनीवर की घेऊन जावं म्हणून. ते आमचे असे निघाले पाहुणेच लांबचे पाहुणे निघाले दुकानवाले. तर झाली ओळख बिळख पहिल्यांदाच. तर आम्ही घेतलो सगळा मशीन पैसे दिलो आणि रिक्षेत भरलो मशीन आणि आता निघालो पुढे जाऊ. तर मग आता पहिले बोलायला लागले पहिला नाश्ता करूया. मग नाश्ता करूसाठी आम्ही आता थोडंसं निघालो मार्केटमधून. तर मग आम्ही कणकवली कधी पण इलो की आज आमचा फेमस एकच दुकान आहे मंजुनाथ म्हणून. तर मंजुनाथच्या तिकडे आम्ही आता निघालो जाऊ.
मंजुनाथ एका हॉटेला तिकडे सगळ्या प्रकारचा नाश्ता भेटता. तर थंय आम्ही निघालो. तर मंजुनाथच्या समोरच्याकडे पार्किंगची जागा खाली ब्रिजच्या खाली थंय आम्ही रिक्षा लावलो. समोरच होता मंजुनाथ. तर उतारलो रिक्षेसून. पहिल्या आधी कारण की भूक लागलेली जाम. तर पहिले उतारलो. पहिले निघालो मंजुनाथमध्ये. गोप्रो घेतल्यानंतर बरं झालं असतं. आज रात्री गोप्रो तरी शूटिंग केली. हा हॉटेल पहिल्यापासूनच फेमस आहे. इकडे बसाको जागा नसता. मरणाची लाईन लागलेली असता बसासाठी. तर आमका कशी बशी जागा गावली. तर मी बसलो तकडे आणि ह्यांचा काय ना काय ऑर्डर दिलो. तर मी आता सांगलेलं आहे की माका मसाला डोसा होयो. तर सगळ्यांनी मसाला डोसाच सांगल्यानी 4 मसाला डोसे खाऊन घेऊन झाले आमचे. चाय बी मागवलो. गरमागरम चाय इली. ताबडतोब चाय बी पिलो. मसाला डोसा भारीच असता इकडे. तर आम्ही कधी पण इलो इकडे ती मसाला डोसा आमचं एक फेमसच आहे इकडे. मसाला डोसा चहा मस्तपैकी चाय बी बंट्यान पिल्यान. थैसून मग आम्ही आता निघालो पुन्हा घराक जाऊ. रिक्षेत बसलो. तर मग मंजुनाथला टाटा बाय बाय केलं आणि रिक्षेत बसलो आणि पुन्हा आठवण इली की हार घेऊची. दुसऱ्या दिवशी होतो आमच्याकडे कार्यक्रम. त्यासाठी पुन्हा हार घेऊसाठी आम्ही पुन्हा गेलो बाजारात. मग हारवाल्याच्या त्या रिक्षा थांबवलं. हार बीर घेतलं. 4-5 हार घ्यायचे होते देवांका. तर देवांका हार घालूसाठी ते हार बीर घेतलो आम्ही. थैसून हार बीर घेऊन निघालो आणि पिशवी वगैरे घेतलंय मी हारांची आणि रिक्षेत बसालो. तेवढ्यात बोलले की काहीतरी बेकरीतून खाऊ घ्याव्या. तर आम्ही आता थैसून निघालो बेकरीत जाऊ. बाजूकच बेकरी होती. बेकरीत निघालो आम्ही. RB म्हणून एक बेकरी आहे कणकवलीत. म्हणजे खूप फेमस अशी नवीनच झाली आहे बेकरी हल्लीच. तर तिकडे बराच काय ना काय खाऊ बिऊ घेतलो. पाव बिव काय ना काय बटर ठोस बीस काय काय घेतलं. शेव बिव एवढा खाऊ घेतलं. 2-3 मोठे पिशे जमा झाले आमचे. तर बंट्याने एक वेगळी पिशे घेतल्या आणि आम्ही सुनील काकाने आमच्या घराकडे 2 पिशे घेतले. हे 2 पिशे आम्ही घेतलो आणि थैसून आम्ही निघत होतो. तेवढ्यात माझं डोळं गेलो या खारीच्या भाजीवर. हे खारी भारीत लागतं. ह्याच्या भुतूर भाजी बिजी भरलेली असतात. ही माका खारी घेऊचीच होती. तर त्यामुळे मी ह्याका सांगले 4 खारी घेऊया. तर मग हे खारी घेतलो आम्ही आणि जाताना थैसून खारी पॅक बिक केलं. भारीच खारी लागतं. ह्याच्या भुतूर भाजी बिजी असता. आणि जाताना निघालो तर पुन्हा थंडाच्या दुकानात गेलो बाजूच्या. मग थैसून थंडा बिंडा घेतलो. पेप्सीची बॉटल घेतलो आणि थैसून आम्ही आता निघालो घरात जाऊ. मग रिक्षा आम्ही थैसून बाहेर येत होती. तेवढ्यात आम्ही थैसून दुकानातून निघालो आणि समोरून नेली रिक्षा. रिक्षेत बसलो आणि निघालो आम्ही घरात जाऊ. ब्रेड बीड बघ. तर मशीन घेतलं कणकवलीसून आम्ही निघालो आता घरी जाऊ. हारवाला मस्त होतो. तर व्हिडिओ बघला असा तुम्ही सगळ्यांनी. तर व्हिडिओ जर तुमका आवडला असा तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर करा सगळ्या मित्रमैत्रिणींका. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. टाटा बाय बाय, सी यू.